नमस्कार मंडळी. तर आज आपण निघालो आहोत धानू बीचला. पण धानू बीचच्या जाण्याच्या अगोदर आपण सगळ्यात आधी भेट देणार आहे महालक्ष्मी टेम्पलला. आणि आज आपण एकटे नव्हे तर पूर्ण फॅमिली सोबत आहोत आणि फॅमिली खूप एन्जॉय करत आहे. तुम्ही पूर्ण व्लॉगमध्ये लास्टपर्यंत राहिलात तर तुम्हाला नक्कीच जाणवेल. तर सगळ्यात आधी आपण मस्तपैकी तगडावाला नाश्ता करूया आणि भेटूयात. महालक्ष्मी मंदिर हे धानू तालुक्यातील कोळगाव येथे आहे. येथे दरवर्षी हजारो भाविक देवीचे दर्शन घेण्यासाठी येतात. महालक्ष्मी मातेचे हे प्राचीन आणि जागृत मंदिर आहे. महालक्ष्मी माता ही समृद्धी, सौंदर्य आणि भक्तीचे प्रतीक मानले जाते. या मंदिराची रचना अगदी पारंपरिक कोकणी शैलीत आहे आणि परिसर अतिशय निसर्गरम्य आहे. येथे नवरात्रीत विशेष उत्सव साजरे केले जातात. तेव्हा इथे उत्साह, भक्ती आणि संस्कृती यांचा सुंदर संगम पाहायला मिळतो. जर तुम्ही कधी धानूला भेट दिली तर महालक्ष्मी मंदिराला नक्की भेट द्या. यातली दिव्यता आणि शांतता तुम्हाला नक्कीच काहीतरी वेगळं अनुभवायला लावेल. चला तर मग पुढचा प्रवास चालू करूयात. तर आता आपण निघालो आहोत धानू बीचला आणि इथे खूप सारे हॉटेल्स आहेत जे तुम्ही अफोर्ड करू शकतात आणि ते देखील स्वस्त किमतीत भेटतात. पण ट्राय करा की तुम्ही वीकेंडला नका जाऊ, कारण की वीकेंडला खूप सारे हॉटेल्स महागडे असतात. त्यामुळे ऑल डेला जाणं प्रिफेअर करा. या व्लॉग मधल्या पुढच्या काही व्हिडिओज, क्लिप्स किंवा फोटोग्राफ्स तुम्ही तुमच्या फॅमिलीवरती अप्लाय करू शकता. जेव्हा कधी तुम्ही बीच साईडला ट्रिप द्याल तेव्हा हे फोटोज आणि व्हिडिओज नक्की ट्राय करा. तर बघत राहा लास्टपर्यंत व्लॉग आणि त्याचा पूर्ण आस्वाद घ्या.
सरळ खेळा ना कशाला बघा ना हा चिडतो एक नंबर चिडी आहे. अरे काय केलंय गेमच बंद. अरे इधर देख. कसे करताय मोठा जादू. हा बोलते. थांब ना बाबा नाही म्हणते अरे सहा पडले. ऐका शिडीचा डाव खेळला बाबा आपण झोपूया. सहा पडले. आता 6चा बाकी आहे. काय गप्पा तर इथे ठेव नाटक होतं आपण. बघा सगळं विसरलं. किती आहे तुम्ही आता? हे पुढे पुढे चालत आहे. उलटा कसं जातो रे तू हांगऱ्या इकडे जा ना या साईड. आमची फॅमिली पिकनिक आहे 2-0-2-5 समध्याने पुढच्या वर्षी यायचं चिल्लने दिल.